दूध घेऊन ये थोडं दूध पोट खराब व्हायला लागलंय तसलं केलं. तुझं 12चा अभ्यासात तू बघ. त्याला भूक लागली. अगं सुखाने मुतून दे की नाही आता त्याला. आणि आता लगे करून झोपे झाली. ते रुटीन मोडून टाकायचं जाऊ. बस पिलू दे थोडी. कसं आहे कसं ऐकायला आलंय मला. आता बघा इथे कसं येते बघा. कसं येते त्याला काय मजा गेला शिकडी कसं काय आला. गोळ्या हा तुमच्या गोळ्या आहेत. काय खूप आहे.